ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। व्हॅक्सिन पुरवठ्यात सदलग्यावर अन्याय, विरोधी गटाचा आरोप, लसीकरण केंद्रावर नागरिकांची झुंबड। सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्रात लसी पुरवठा करण्यात प्रशासनाकडून अन्याय होत असल्याचा आरोप विरोधी गटातील नेत्यांकडून करण्यात येत आहे। नेत्यांनी याबाबतची दखल घेऊन येथे व्हॅक्सिन पुरवठा वाढवण्यात यावा अशी मागणी होत आहे। सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्राला सदलगा शहरासह वडगोल, भैनाकवाडी, मलिकवाड, नेज या गावांना जोडले आहेत। यामुळे सदर प्राथमिक आरोग्य केंद्राला जोडलेली लोकसंख्या अधिक आहे, मात्र येथे लोकसंख्येनुसार व्हॅक्सिन पुरवठा कमी होत असून नागरिकांची लसीकरणासाठी केंद्रावर मोठी गर्दी होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे। याबाबत विरोधी पक्ष नेत्यांनी लसीकरण केंद्र वाढवून लसीकरण मोहिमेचा वेग वाढवला पाहिजे असं मत व्यक्त करण्यात आलं। व्हॅक्सिन पुरवठ्यात सदलग्याकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप राजू अमृत समन्नावर यांनी केला। नगरसेवक हेमंत शिंगे यांनी सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्राला गळती लागल्याने कुंद शाळेत लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे, मात्र येथे लसीकरण केंद्राची संख्या वाढवणं अपेक्षित आहे। दररोज येथे 100 ते 120 जणांना पुरेल इतकाच व्हॅक्सिन पुरवठा होत असल्याने नागरिकांची गैरसोय होत असल्याची खंत व्यक्त केली। 40,000 लोकसंख्या असलेले सदलगा शहर, पण जोपासून कोविड लसीकरण मोहीम चालू झालेली आहे तेव्हापासून प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे आणि या सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्राला नागराळ, नेज, मलिकवाड, त्याच्यानंतर यादनवाडी अशी प्रमुख गावे जोडल्यामुळे सुमारे 1,00,000 लोकांना पुरेल इतका व्हॅक्सिन येत नाही। आणि आता जर तसं परिस्थिती बघायला गेली तर रोज कुठं 10 बॉटल म्हणजे 100 किंवा 120 लोकांना पुरेल इतकेच व्हॅक्सिन यायला आहे। तुमच्यामार्फत मी प्रशासनाला असं विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त व्हॅक्सिन पुरवठा करावा व सदलग्या लोकांना याचा लाभ घ्यावा। तसेच विशेष मी या लसीकरण मोहिमेत युवकांना मी असे विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त लसीकरण करून घ्यावे, कारण एक प्राथमिक अंदाज आहे की 18 ते 40 वयोगटांचे जे युवक आहेत किंवा युवती आहेत ते कामानिमित्त बाहेर जास्त फिरतात तीच लोक, आणि त्यामुळं काय होतं आहे की त्यांना जर जास्त कुठंतरी अफेक्ट झाले तर पूर्ण कुटुंबाला अफेक्ट होण्याची शक्यता असते। त्यासाठी मी समस्त सदलगा जनतेला मी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त युवकांनी महानगर न्यूजसाठी सदलगाहून राजेंद्र केरुरे।